जरा बाकीच्याही बायकांना उद्योग व्हावा आणि त्यांना प्रोत्साहन करावं असं माझी खूप इच्छा आहे. त्यासाठी मी प्रयत्नशील आहे. माझी एक यूएसची ट्रीप झालेली एवढा चांगला माझा असतो. अरे वा. ही आहेत सौ दयाजी पोटे यांनी श्वेता असोसिएशनच्या प्रदर्शनात आपल्या या अनोख्या कलेबाबत सर्व माहिती सांगितली, तसेच आवाहन केले लोकांना. त्याचा भाग आपल्यासाठी. गोधडी तर आहे लहान मुलांचे दुपटी, नंतर आणि काय प्राइस हे आसन आहेत, कुशन कवर आहेत, मॅट्स आहेत, वेगवेगळे मॅट्स वापरतात. हे तुम्ही करता का? हा, टेबल रनर हे सगळं हाताने बनवलेलं आहे. हो का? सगळं. अरे वा. आणि काय प्राइस असते? किती वर्क केलं असेल त्याप्रमाणे कुशन, हा कुशन कवर आहे, त्याचे सेट्स वेगवेगळे, इंडिगोला जास्त मागणी असते आणि वेगवेगळे कलर्स, आणि शक्यतो बुटीकमधनं तुकडे आणून किंवा जरा रियूज करायच्या ह्याच्यात पण. आणि लोकांनाही मी ते सांगते की तुमच्याकडचे असलेले चांगले तुकडे आणून तुम्हाला उडून मिळू शकतो. मी टोट बॅग कुठल्याही साईडवर वेगवेगळ्या शेपचे साईजचे असे अवेलेबल केले. पिशवीचा प्रश्न आहे, मग छोटी पिशवी घ्यायला लोकांना कसं तरी वाटतं, मग थोडंसं जरा स्टाईल दिली की लोक कुठल्याही ड्रेसवर किंवा ह्याच्यावर वापरू शकतात. असे भरपूर सारे आणि त्याला जरा डेकोरेट करून असे तयार केले. आणि हे कुठे आहे म्हणजे तुम्ही पुण्यातच? हा, घरूनच करते आहे. कुठे? पुण्यात कोथरूड. हो का? कोथरूडमध्ये कुठे? कोथरूडमध्ये आशिष गार्डन. अच्छा. तर मी काही बायकांनाही हे करायचा प्रयत्न करते आहे पण तेवढा प्रतिसाद येत नाही आहे, कारण किचकट काम वाटतं. तर तोही प्रयत्न केला. पुण्याला पूर्ण सगळ्या ग्रुपमधनं आवाहन केलं होतं पण आले नाही, प्रतिसाद नाही दिला. हे असे कुशन कवर्स म्हणजे जे शक्यतो मी चांगले चांगले तुकडे वापरण्याचा आणि पण आतल्या बाजूने चांगलं आवाहन केलं होतं. म्हणजे कशासाठी तुमच्याकडे हे आणून द्या? फ्री शिकवेन तुम्हाला. अच्छा. तुम्ही शिकायचं फक्त आणि जे काही त्याचं इन्व्हेस्टमेंट कापड हे सगळं मी करते आणि सेल पण करेल. त्याचं जे काही त्याचं गोष्टी गोष्टी आपण म्हणजे शक्यतो जरा बाकीच्याही बायकांना उद्योग व्हावा आणि त्यांना प्रोत्साहन करावं असं माझी खूप इच्छा आहे. त्यासाठी मी प्रयत्नशील आहे. बऱ्याच जणांनी मला आता सांगितलं की आम्ही हे करू, खास करून या श्वेता सोशियांच्या ह्याच्यामध्येच बरेच जण भेटले आणि त्यांनी खूप सारे मला त्याच्या म्हणजे जे इच्छा आहे माझी. ॲक्च्युली मी ॲक्च्युली बाय प्रोफेशन इंटिरियर डेकोरेटर, पण आता मी ह्याच्यात उतरल्यावर त्यांनी मला खूप सारे चांगलं. तुम्हाला हे कसं करावं असं वाटलं? म्हणजे आता कधीपासून सुरुवात केली हे करायला लागून? आता जवळजवळ 5 वर्ष लॉकडाऊन. अच्छा. ओके ओके. आणि काल बसला की जरा डिझाईनला एक दिवस लागतो, कारण जर आता कॉम्बिनेशन जर आपण काहीतरी वेगळं दिलं तर लोकांना जरा अट्रॅक्ट होतं आणि त्याच्यात ही आपली कला होती. मला असं जरा इंडियन कल्चर खूप असं वाटतं की ते राहावं. असे आसन, छोटे छोटे मॅट्स मी असे सहज पाठवले होते, तर US हे वेगवेगळ्या पद्धतीनं वापरलं गेलं. तर मग मला आयडिया आली की अरे का नाही आपण वेगळं करू शकतो, त्याच्यामध्येच हेच काम पण आपण वेगळ्या पद्धतीने करू शकतो. मग असे खूप सारे मी हे केले, कॉटनचे असे छोट आता क्विल्ट म्हणावं लागतं गोधडीच्या, लोकांना बरं वाटतं आणि आवडीनं घेतात मग ते. आणि इव्हन माझी बहीण पीडियाट्रिशियन आहे, तर तिनं मला बरेचसे सजेशन्स दिले की हे केले आणि म्हणजे त्यांना कशी उब राहील ते. तर आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की आधीच्या काळ पिढीवर की आपण गोधडी 3 सीझन छान वेगवेगळ्या पद्धतीनं ते आपल्याला खूप खूप देते आणि हवं तेव्हा पण करते. आणि तसंच त्याच्यामध्येच असं किचन होल्डर, नंतर ट्रे आणि टी कोस्टर्स. हे काय प्राईस असतं त्याचे? मी असे म्हणजे साधारण हे केले तर हे 1200 रुपयांचं 6 सेट आहे. एक ज्वेलरी किंवा कशालाही तुम्ही वापरू शकता. आणि म्हणजे असा पॅक चांगला मिळाला तर म्हणजे हे काय हे कोस्टर्स आहेत, त्याचे वेगवेगळे अजून ठेवलेले आहे. तर असं हे असा पॅच मिळाला तर त्याचं जे किती आपण सुंदर घरालाच बनवू शकतो. तुमच्याकडेच वस्तू असतात पण ते जर तुम्ही यूज केलं तर कितीतरी गोष्टी करू शकतो. मी त्यांना हे करते असे मॅट्स वेगवेगळे आता तेला आणि जरा कधी कांथावर म्हणजे गोधडी स्टिचच आहे तर त्याला कांथा म्हटलं की त्यांना जरा बरं वाटतं.
असं चांगले चांगले ठीक असे बनवले. त्यानंतर त्याच्यामध्येच मी एक मला ग्लास आता जे डिस्पोज करायला बॉटल स्पेशल फार अवघड झालेलं तर ते मला फार इच्छा होती की आपण त्याच्यात काहीतरी करायला पाहिजे. तर मी एकांकडे कसा कट करता ते बघितलं यूट्यूब वगैरे खूप अशा गोष्टी आहेत की तुम्ही ते कटर बनवू शकता पण त्या वस्तू इथे अवेलेबल नाही. पण मी ॲज अ इंटिरियर असल्यामुळे कार्पेंटरी माहिती तर त्याच्यातनं मी माझ्या इंडियन वस्तू वापरून त्याचं जे 10,000 मशीन आहे ते मी 150 रुपयात बनवलं. मला ते जे जेन्युइनली वापरणार आहे तर त्यांना द्यायची माझी इच्छा आहे. आणि मी लोकांना विचारते की बॉटल म्हणजे लोकांना असं असेल हा कट केला हा बघितला की लोकांना जरा कसं तरीच वाटतं की वापरायचं की नाही कसं दिसेल. पण माझ्या गॅलरीत मी असे इतके सुंदर असे वेगळे बनवले आणि त्याला होल्डर लावून वर्षभर ते सुंदर राहतं. मी आता हा प्लेन ठेवला आहे पण आता अजून मी अशा वेगवेगळ्या रंगामध्ये निर्माण करते त्यामुळे अट्रॅक्टिव्ह होत आहे आणि लोकांना आता पटायला लागलं आहे. केवढ्याला आता हे 150 वगैरे आहे. त्याच्यावर मी कशी लेस वापरते थोडी तेही मी असे तुकड्यांमध्ये मिळाले हे लावणार का त्याच्यात बोल लावून होल्डरनी घालून रेडी करून दिलेलं आहे तर त्याच्यात तुम्ही बल्ब लावू शकता. आणि हे तुम्ही गार्डनमध्ये लावलात तर वर्षभर म्हणजे तुमच्या त्याच्यामध्ये तसंच छान दिसतात. लाईट लावला तरी छान दिसतात. आणि त्याच्या राहिलेल्या पार्टमध्ये मी परत यूज करते तोही वयाने ते तुम्ही आपले घरी वगैरे घालू शकता. असे दोन बॉटलच्या साईजचे असे वेगळे हे करून ठेवला असंही ठेवा असंही काहीही होणार नाही अशा पद्धतीने मी त्याचे यूज केलेला आहे. त्याचे पर्सेस पोटलीज असे सगळे मी खूप बनवले. त्याला लोकांनी बराच प्रतिसाद दिला बरंच छान छान केले तुम्ही खूप चांगला प्रतिसाद मिळतो मला. म्हणजे माझी एक USची ट्रीप झालेली एवढा चांगला मला असतो. अरे वा मी गोधडी स्टिच करून गोधडी नाही पण गोधडी त्या स्टिचसारख्या वेगवेगळ्या वस्तू तयार करते आहे तर त्यासाठीचा लागणारं जे काही भांडवल आहे किंवा जे आहे ते मी इन्व्हेस्टमेंट करायला तयार आहे. तुम्ही फक्त मला मी शिकवायलाही तयार आहे. तुम्ही फक्त तुम्ही तुमच्या घरी बसून वाटा जो कोणी असेल तुम्ही बनवून मला द्या मी ते सेल करेन. तुम्हाला तुम्हाला त्याचं त्याचं प्रॉपर जे काही त्याचं तुम्हाला हे असेल मूल्य ते दिलं जाईल. आणि मला कॉन्टॅक्ट करा 9422503962 दया पोटे. थँक्यू.